हॅलो मित्रांनो, आज परत एकदा आपण एका पॉवर बँकचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत जे की अफोर्डेबल प्राईसमध्ये येते। ही आहे बोट कंपनीची पॉवर बँक एनर्जी श्रूप PB400। याची डिझाईन रेक्टँगल शेपमध्ये काही अशा प्रकारची असणार आहे आणि अजून काही डिटेल याच्या बॉक्सच्या फ्रंट साईडला दिलेले आहेत। बॉक्सच्या लेफ्ट साईडला परत बोटची ब्रँडिंग आहे। बॅक साईडला पॉवर बँकचे काही फीचर्स मेन्शन केलेले आहेत, जसे की 20,000 mAhची कॅपॅसिटी, 22.5 वॅट 2 वे फास्ट चार्जिंग, 12 लेअर स्मार्ट IC प्रोटेक्शन जे की शॉर्ट सर्किट आणि ओव्हर डिस्चार्जपासून पॉवर बँकला वाचवते। मल्टिपल पोर्ट, हाय टेम्परेचर अँड स्क्रॅच रेजिस्टंट, 1 इयर वॉरंटी, ॲल्युमिनियम केस एक्सेट्रा एक्सेट्रा। तसंच या पॉवर बँकबद्दल काही टेक्निकल स्पेसिफिकेशन इथे दिलेले आहेत। आता याच्या प्राईसबद्दल बोलायचं झालं तर बॉक्सवरती 4,499 रुपये दिलेली आहे, पण तुम्ही ही पॉवर बँक फक्त 1,500 रुपयाच्या आत खरेदी करू शकता। तुमच्या जवळच्या रिटेलरकडे ॲमेझॉन, फ्लिपकार्टसारख्या सर्व ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती किंवा बोटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही ही पॉवर बँक खरेदी करू शकता। परत बॉक्सच्या राईट साईडला बोटची टॅगलाईन आणि लोअर साईडला याच्या सोशल मीडिया हँडलची इन्फॉर्मेशन दिलेली आहे। चला तर आता बॉक्स ओपन करूया। बॉक्सच्या आतमध्ये एक थँक्यू कार्ड, एक पॉवर बँकचं युजर मॅन्युअल दिलेलं आहे। तसंच परत आतमध्ये एक बॉक्सही आहे ज्यावर क्लिअरली मेड इन इंडिया बाय ॲन इंडियन ब्रँड असं मेन्शन केलेलं आहे। ही आहे आपली मेन पॉवर बँक जे की ब्लॅक कलरमध्ये आपण घेतलेली आहे। आणि एक चार्जिंग केबलही सोबत दिलेली आहे जे की USB to Type-C येते। ही केबल आपण पॉवर बँकला चार्ज आणि स्मार्टफोनला चार्ज करायला यूज करू शकतो। पॉवर बँकच्या पोर्ट्समध्ये 2 USB पोर्ट्स येतात ज्याला कनेक्ट करून आपण 2 स्मार्टफोन चार्ज करू शकतो। यातील Type-C पोर्ट 2 वेचा आहे, म्हणजे याच्या पोर्टमधून आपण पॉवर बँकसुद्धा चार्ज करू शकतो आणि स्मार्टफोनही चार्ज करू शकतो। तसंच एक मायक्रो USB पोर्टसुद्धा दिलेला आहे। पॉवर बँकची बिल्ड पूर्ण ॲल्युमिनियम मेटलपासून केलेली आहे आणि डिझाईन ही सिंपल आणि छान आहे। साईडला डिझाईनमध्ये ग्रिप दिलेली आहे ज्याने हँडलिंग करता सोपं जातं। बॅक साईडला परत मेड इन इंडिया आणि QR कोड दिलेला आहे। पॉवर बँकच्या राईट साईडला 4 LEDचे बॅटरी इंडिकेटर्स आणि एक बटन दिलेलं आहे। लोअर साईडला काही टेक्निकल स्पेसिफिकेशन परत एकदा मेन्शन केलेलं आहे। पॉवर बँक हातामध्ये अगदी व्यवस्थित स्टर्डी वाटते। ही पॉवर बँक स्मार्टफोनला 22.5 वॅटचा क्विक चार्ज 3.0 ने फास्ट चार्ज करू शकते। तसंच ॲट अ टाईम मल्टिपल डिव्हाइस चार्जिंगला सुद्धा ही पॉवर बँक सपोर्ट करते। चार्जिंग केबलबद्दल बोलायचं झालं तर एका नॉर्मल क्वालिटीची ही शॉर्ट लेंथ केबल दिलेली आहे। 20,000 mAhची कॅपॅसिटीला बघता आणि मेटल बॉडी असल्यामुळे पॉवर बँक सॉलिड आणि चांगल्या क्वालिटीची आहे। तसंच वजनाला सुद्धा हेवी आहे, याचं वजन नियर अबाउट 450 ग्रॅम आहे। ही पॉवर बँक 4 कलर ऑप्शनमध्ये आपल्याला बघायला मिळते, रेड, ब्लॅक, ब्लू आणि बर्गंडी। तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता कलर आवडेल। तसंच ही पॉवर बँक तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा। जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा। तसंच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।